रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड गावचा एक प्रमुख उत्सव म्हणजे कवळाच उत्सव। हा उत्सव नुकताच भक्तिमय वातावरणात संपन्न झाला। पाहूयात। नमस्कार, मी दीपेश परब स्वागत करतो कोकणसाद लाईव्हमध्ये। ज्याप्रमाणे कोकणाला नैसर्गिक म्हणजे निसर्ग लाभलेला आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणचे जे मंदिरं आहेत, त्याचप्रमाणे आध्यात्मिक संस्कृती आहे, या ठिकाणच्या गावराटी आहेत, त्यांची त्या गावराटीत चालणारे विविध कार्यक्रम आहेत किंवा विविध जे उत्सव असतात ते आहेत, ही सुद्धा या संपूर्ण या गावराटीच्या कार्यक्रमांमुळे सुद्धा कोकण एक विशेष बहरलेला आहे। आणि अशाच प्रकारे आज आपल्या वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड गावामध्ये कवळास उत्सव म्हणून एक उत्सव असतो, तो सुद्धा प्रसिद्ध आहे। आणि ह्या उत्सवासाठी सुद्धा भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल होतात। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मातोंड गावचा कवळास उत्सव। आणि आत्ता का सुरू झालेला आहे कवळास उत्सव। या ठिकाणचे या उत्सवात जे देवतांचे खेळ असतात ते पाहण्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित असतात। कवळास उत्सव म्हणजे देव पुढचे 3 महिने विजयादशमीपर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत देव विश्रांतीसाठी जातात। मातोंड गावात जे रवनाथ मंदिर आहे त्या ठिकाणी देव विश्रांतीसाठी जातात। आणि या कालावधीत मातोंडचं जे देवस्थान असतं, सातेरी देवस्थान, या ठिकाणचे जे कार्यक्रम असतात ते बंद असतात। आणि जर काही देवस्थान संदर्भात कार्यक्रम असले तर रवनाथ मंदिराच्या या ठिकाणी कौल प्रसादाने पुढचे कार्यक्रम गावराटीचे केले जातात। मात्र या कवळास उत्सवा दिवशी जी तरंग देवता आहेत ती विश्रांतीसाठी रवनाथ मंदिरात जातात। आणि त्यानंतर त्या ठिकाणचे नाटेलीवाडी असेल किंवा जाधववाडी असेल, या ठिकाणच्या भाविकांच्या घरोघरी ते भेटी देतात। आणि त्याच्या अगोदर या ठिकाणचं जे चव्हाटा मंदिर आहे त्या ठिकाणी देवतांचे खेळ जे आहेत ते एक पाहण्यासाठी भाविक उपस्थित असतात। हे एक नयनरम्य असा हा सोहळा असतो। तर मी आपल्याला दाखवणार आहे आता सातेरी मंदिरकडून जे देवता आहेत तरंग देवता, त्या या ठिकाणी मातोंडला चव्हाटा मंदिर येथे आलेले आहेत। आणि या ठिकाणी आता सध्या देवाला नारळ ठेवण्याचा कार्यक्रम सुरू आहे। आणि यानंतर जे खेळ आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत। वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड गावचा हा कवळास उत्सव आहे। तर पाहूयात, मी आपल्याला दाखवतोय कशा प्रकारे देव या ठिकाणी खेळ करतात ते। मेळेकरी भूतनाथ पावणाई या तरंग देवतांचे हे खेळ पाहण्यासाठी व देवतांचा कौल घेण्यासाठी अनेक भाविक या कार्यक्रमाला उपस्थित होते। ज्याप्रमाणे आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी या दिवसानंतर भगवान विष्णू 4 महिने योगनिद्रेत जातात। त्यानंतर कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला निद्रेतून जागे होतात व या 4 महिन्यात सर्व धार्मिक कार्यक्रम बंद असतात। त्याचप्रमाणे मातोंडमधील देवस्थानात या तरंग देवता विश्रांतीला जातात। तो हा कवळास उत्सव 15 जुलै रोजी भक्तिमय वातावरणात संपन्न झाला। या कवळकास उत्सवानंतर मातोंड देवस्थानचे सर्व कार्यक्रम विजयादशमीपर्यंत बंद असतात। विजयादशमीला या तरंग देवतांना पुन्हा सजवण्यात येतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।